पाणी जात आहे बघा. कोकणात सध्या आता आठवडाभर कंटिन्यू थोडा थोडा पाऊस लागतो. चला चला जाऊया. नमस्कार मित्रांनो, मी मनीष सावंत आणि कोकण विथ मनीषच्या आमच्या या मालिकेमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे, जिथे आपण कोकणातील निसर्ग, खाद्यपदार्थ, जीवनमान सर्व तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर आता पावसाळा आहे, 3-4 दिवस कोकणात आता कंटिन्यू पाऊस पडतोय. आता पण थोडा येणार आहे असं वाटतं. आणि आता आपण चाललोय मांगेलीमध्ये, दोडामार्गातील हिल स्टेशन. आणि वॉटरफॉल खूप चांगला आहे तिकडे. आंबोली तुम्ही ऐकलं असाल, सावंतवाडीमध्ये एक वॉटरफॉल आहे, तसा दोडामार्ग तालुक्यात एक वॉटरफॉल आहे मांगेली नावाने सुप्रसिद्ध. गोव्यातले, सिंधुदुर्गातले, कोल्हापूर, कर्नाटक खूप पर्यटक जे आहेत ते इकडे येतात. सध्या लॉकडाऊन असल्यामुळे, कोरोनाचा प्रभाव सुरू असल्यामुळे सर्व पर्यटन बंद आहे. तरी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की किती सुंदर असा धबधबा आहे. अनटच, अनएक्सप्लोर्ड, काहीही मानवनिर्मित नाही आहे आणि खूप चांगला असा धबधबा. आम्ही तुम्हाला तिकडे जाणार आहोत. आता मांगेली वर आहे एकदम. हवामान जे आहे ते एकदम थंड थंड गार असतं. आणि माझ्यासोबत आहे माझे बंधू मित्र आपला करण शेटकर, ज्याच्या तुम्ही गझलेंचं कोकणचे एपिसोड तुम्ही बघता. नमस्कार नमस्कार नमस्कार. तर हा एपिसोड किंवा ही मालिका करण्यामागचा उद्देश एकच आहे की कोकणातला निसर्ग जो आहे तो संवर्धन केला जावा, कोकणातला निसर्ग सर्वांपर्यंत पोचावा. मायनिंग, क्रशर किंवा वृक्षतोड, केरळी अननस लावतात, हे सोडून खूप चांगलं फिरण्यासारखं आहे. आणि ते आम्ही ह्या मालिकेतून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर जास्त टाइम वेस्ट नको करूया आणि जाऊया आपण आता वरती. करण जास्त इकडे हे नको करूया. आणि इकडे हे बघा, धुकं बघा, धुकं बघा. वाव, क्या बात आहे ना. डोंगर तो दिसतोय तो बघा. हा, कुठे आहे तो? अरे हा, अरे हा वाला कसंही ना डोंगर आहे. तर चला आपण जाऊया जास्त फास्ट. जर पाऊस आला तर शूट करायला भेटणार नाही, मोबाईल भिजणार. लेट्स गो. अरे लेट्स गो म्हण. लेट्स गो. चला चला. कोरोनाक भियाले सगळे आपलोच लोक मॅटर भियांग ना अडेच जास्ती आमचे बाबा इकडे भेटले आहेत, पूर्ण गुरांना घेऊन आलेले आहेत मित्रांनो. विजिबिलिटी जी आहे ती एकदम 10 मीटरवर आली. काही दिसत नाही. कॅमेऱ्यात माझ्या मध्ये दिसत असेल, पण उघड्या डोळ्यांनी जे आहे ते एकदम काही दिसत नाही इकडे पुढचं. सो आपण आता मांगेलीच्या वर एकदम येऊन पोहोचलो आहे. थोडा थोडा पाऊस आहे, पूर्णपणे धुकं आहे इकडे. जास्तीत जास्त 20 मीटर पर्यंत आपण पाहू शकतो. पूर्णपणे हिरवागार थंड वातावरण, येऊन एकदम फ्रेश वाटते, पॉझिटिव्ह फिलिंग येते. मांगेलीचा धबधबा 4 किलोमीटरच राहिला. दोडामार्ग तालुक्यातून 17 किलोमीटर हा आता धबधबा आहे. आपण येऊन पोहोचलोय. आता जाऊन तिकडे आपण पूर्णपणे धबधब्याची शूटिंग घेऊ. कोरोनामुळे सध्या पर्यटन बंद झालंय, तरी पण जेव्हा हा प्रकोप संपेल तेव्हा नक्की इकडे या दोडामार्गला आणि धबधब्याला जे आहे नक्की भेट द्या. आणि दोडामार्गच्या पर्यटनाला तुमचा पण हातभार लागू दे मित्रांनो. आता आपण डायरेक्ट तिकडे जातोय आणि तिकडे जाऊनच पुढचं शूट करतो. मला ना आता फिलिंग स्वर्ग अशी मस्तपैकी फिलिंग येते. स्वर्गात पोहोचलो. आता येताना वाटते, तुम्ही बघितलं असेल, धुकं आहे. डायरेक्ट स्वर्गात गेला. हा, डायरेक्ट स्वर्गात गेल्यासारखं वाटतंय.
पोचलोय. हा मांगेलीचा धबधबा आहे. एकदम मोठा असं दगड आहे आणि दगडावरून जो आहे तो खाली पडतो. पूर्णपणे काही जास्त इकडे जे आहे ते मानवरहित केलेलं नाही आहे. जसा नॅचरली आहे तसाच हा धबधबा आहे. त्यामुळे जास्त पसंती पर्यटकांकडून याला भेटते. मांगेली धबधबा खाली जो आहे तो फणसवाडी गाव आहे मांगेलीचा आणि वर जी आहे ती पार्किंग करून यावी लागते. सध्या कोरोना असल्यामुळे इकडे कोणीच नाही. नाहीतर ते आहे ते पूर्णपणे लोक वर जातात आणि वर जाऊन तिकडे पायथ्याशी जाऊन जे आहे ते धबधबा एन्जॉय करतात. आता आपण पण तिकडे वर जाणार आहोत. थोडी ट्रेकिंग टाईप आणि थोडी धबधब्याची मजा पण तुम्हाला इकडे पाहायला भेटणार. तर या चला. ही आमची गाववाली. कोण आलं नाही त्यामुळे इकडे कटिंग वगैरे झाली नाही झाडांची. खूप एकदम डीप जंगल आहे. डीप जंगल डीप. मोठा पाऊस पडल्यामुळे पायथ्याशी जाता येत नाही. इकडूनच मी तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न केला. पावसात कॅमेरा भिजतोय आणि एकदम पायथ्याशी जाता येतं ऍक्च्युली. पण खूप मोठा पाऊस असल्यामुळे इथपर्यंत आता सगळं पाणी येतंय. तो एवढंच तुम्ही येऊन इथे एन्जॉय करू शकता. जर पाऊस कमी असला तर एकदम पायथ्याशी जाऊन एन्जॉय करायला भेटतो वॉटरफॉल. दॅट्स इट. तर हा होता निसर्गमय घडामोड धबधबा आणि सुंदर अशी मांगेली आणि धबधबा तुम्ही बघितला. सध्या धुका आणि पाऊस आहे त्यामुळे एवढं पायथ्याशी जाता आलं नाही. पण मी जास्तीत जास्त मी आणि करणने दाखवण्याचा प्रयत्न केला. तर नक्की या कोरोनाचा प्रभाव संपल्यानंतर भेट द्या आणि निसर्ग तुम्हाला रिफ्रेश करेल, पॉझिटिव्ह करेल नक्की 100%. पण येताना असं प्लॅस्टिक किंवा हे असं बिअरची बॉटल्स वगैरे आहे बघा. इकडे पण काचीच्या बिअर बॉटल टाकल्यात. तर असं काहीतरी करू नका. निसर्गाकडून मजा घ्या पण निसर्गाला देताना असं काही करू नका. कोकण विथ मनीषच्या ह्या एपिसोडमध्ये एवढंच. आता आपण जाणार आहोत मस्तपैकी माझ्या फ्रेंडकडे. मीना माझी फ्रेंड इकडे राहते. चहा वगैरे पिऊन आपण घरी जाणार आहोत. तर अशाच व्हिडिओसाठी लाईक करा मित्रांनो या व्हिडिओला आणि शेअर करा. पाऊस खूप मोठा येतो. चला धन्यवाद. जर आवडलं तर लाईक करा मित्रांनो. आणि आपण आता चाललोय आणि गाडी बंद पडली.